You're a superhero. It's PB Remix. आग मैना तुझी हाऊस पुरवील आग मैना तुझी हाऊस पुरवील तुला तोडीन सातारा फिरवील तुला तोडीन पुण्याला फिरवील तुला तोडीन मुंबईला फिरवील आग मैना जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अमोल क्रिएशन्सला भावांनो. तर अशा प्रकारचे व्हिडिओ तयार करण्यासाठी भावांनो तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे भावांनो. आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केलेलं आहे भावांनो त्यावरती आपण भावांनो पासवर्ड दिलेला आहे भावांनो. झिप फाईलमध्ये आपण मटेरियल दिलेलं आहे आणि 2 टप्प्यामध्ये भावांनो तुम्हाला पासवर्ड मिळणार आहे भावांनो. दोन्ही पासवर्ड तुम्हाला भावांनो एकत्र करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला भावांनो एकत्र करून ते टाकायचे. त्यानंतर तुम्हाला मटेरियल भेटून जाणार आहे भावांनो. ठीक आहे. तर भावांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केलेलं भावांनो त्याची डिस्क्रिप्शनमध्ये भावांनो मी तुम्हाला लिंक दिलेली आहे भावांनो. ठीक आहे. तर भावांनो आपल्या चॅनलवरती तुम्ही फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदा आला असाल भावांनो तर आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या भावांनो. ठीक आहे. आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करून द्या भावांनो. आणि मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करत चला भावांनो. ठीक आहे. मराठी माणसाला भावांनो नेहमी सपोर्ट करत राहा भावांनो. तर भावांनो वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरू करू. भावांनो आजच्या व्हिडिओ भावांनो एकदम फुल कडक झालेला भावांनो. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला सिंपली अलर्ट मशीन ॲप ओपन करून टाकायचे अगोदर. त्यानंतर तुम्हाला भावांनो डिस्क्रिप्शनमध्ये भावांनो बीटमार्क प्रोजेक्ट लिंक दिसणार आहे भावांनो. ठीक आहे. अगं महिना बीटमार्क प्रोजेक्ट लिंक भावांनो या तुम्हाला इम्पोर्ट करून टाकायचे. ठीक आहे. त्यानंतर भावांनो अशा प्रकारे आपला प्रोजेक्ट असणार आहे. त्यानंतर आपल्याला सिंपली काय करायचं भावांनो प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये चाललं जायचं. व्ह्यू ऑल करून टाकायचे. ठीक आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला इथं इफेक्ट ॲड करून घ्यायचे. ठीक आहे. अशा प्रकारे आपला इफेक्ट असणारा प्लस आयकॉनवरती क्लिक करून घेऊन टाकायचे. त्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून फिल स्क्रीन करून घ्यायचं भावांनो. ठीक आहे. फिल स्क्रीन नाही केलं तरी भावांनो ते बरोबर असतात. ठीक आहे. त्यानंतर भावांनो अशा प्रकारे फिल स्क्रीन करून घ्यायचे आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर आपली जे पहिली बीटमार्क आहे भावांनो बीटमार्कच्या आपल्याला थोडं अगोदर थांबायचे. ठीक आहे. त्यानंतर इफेक्टवरती क्लिक करून असं आपल्याला इथून ट्रिम करून टाकायचे भावांनो या ॲरोवरती क्लिक करून. ठीक आहे. त्यानंतर सुरुवातीला येऊन जायचे. त्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे. त्यानंतर भावांनो मी तुम्हाला हे PNG बनवून दिलेले आहे भावांनो. ठीक आहे. तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून भावांनो ॲड करून घ्यायचे. ठीक आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला असे मधामध्ये बोटाने सुद्धा ॲडजस्ट करू शकता. ठीक आहे. त्यानंतर मूव आणि ट्रान्सपरंटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तिसऱ्या नंबरच्या ॲरोवरती क्लिक करून डावीकडे सरकवायचे म्हणजे ते मोठं होईल भावांनो. ठीक आहे. त्यानंतर पहिल्या नंबरच्या ॲरोवरती क्लिक करून भावांनो अशा प्रकारे इथं मधामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचे आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर एकदा बॅक आल्याच्या नंतर आपल्याला सिंपली इथे आपण जेव्हा आता बीटमार्क आपण म्हणजे शेक इफेक्टची ड्युरेशन वाढवली तर पण इफेक्टची ड्युरेशन बनव तिथंपर्यंत जायचे. त्यानंतर या ॲरोवरती क्लिक करून घ्यायचे म्हणजे ते इथंपर्यंत येऊन जाणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला सिंपली काय करायचं आपण इथे पहिल्या बीटमार्कवरती थांबायचे. आपल्याला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे. व्ह्यू ऑल करून घ्यायचं भावांनो. ठीक आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला इथे रश्मिकाचे भावांनो इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत भावांनो. ठीक आहे. तर पहिली इमेज आपण हे ॲड करून घेऊ भावांनो. ठीक आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचे. 3 डॉटवरती क्लिक करून फिल स्क्रीन करायचे. ठीक आहे. फिल स्क्रीन झाल्यानंतर मधामध्ये तुम्हाला प्लेचं ऑप्शन दिसतं भावांनो. त्याच्या समोरचे जो ॲरो दिसते यावरती क्लिक करायचं आहे भावांनो. म्हणजे ते डायरेक्ट बीटवरती येऊन जाणार आपण सेकंडवाले. ठीक आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करून घ्यायचे म्हणजे समोरची ट्रिम होऊन जाणार. ठीक आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला भावांनो सर्व इमेजेस इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो मी व्हिडिओला पॉज करून मी सर्व इमेजेस इथे ॲड करून घेतो. ठीक आहे. ठीक आहे भावांनो. तर सर्व इमेजेस भावांनो मी इथे ॲड करून घेतलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे आपल्याला भावांनो. ठीक आहे. त्यानंतर भावांनो आपली जी पहिली बीटमार्क आहे भावांनो आपल्याला पहिल्या बीटमार्कवरती आपल्याला थांबायचं आहे भावांनो. ठीक आहे. पहिल्या बीटमार्कवरती आपल्याला येऊन जायचे. त्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे. व्ह्यू ऑल करून टाकायचे भावांनो. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला भावांनो इथं शॅडो इफेक्ट लावायचे आणि भावांनो बॉर्डरसुद्धा लावायचे. तर आपल्याला शॅडो इफेक्ट अगोदर लावून घ्यायचे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचे. 3 डॉटवरती क्लिक करून फिल स्क्रीन करून घ्यायचे. ठीक आहे. त्यानंतर शेवटला चाललं जायचं आपल्याला भावांनो. ठीक आहे. शेवटला चाललं जायचं. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करून घ्यायचे म्हणजे ते पूर्ण शेवटपर्यंत याची ड्युरेशन वाढून जाणार आहे. ठीक आहे. त्यानंतर भावांनो सिंपली काय करायचं आपल्याला पहिली जी आपली बीटमार्क आहे भावांनो आपल्याला पहिल्या बीटमार्कवरती येऊन जायचं. ठीक आहे. अशा प्रकारे त्यानंतर आपल्याला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये चाललं जायचं आणि आपले PNG भावांनो इथे ॲड करून घ्यायचे. ठीक आहे. आणि बोटानेच आपल्याला अशा प्रकारे इतक्यात खाली ॲड करून घ्यायचे. ठीक आहे. म्हणजे ते ॲडजस्ट होते बरोबर. ठीक आहे. म्हणून छोटं मोठं करायची गरज नाही. ठीक आहे. त्यानंतर शेवटला चाललं जायचं आपल्याला. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करून इथंपर्यंत घेऊन टाकायचे भावांनो सोप्या प्रकारे. ठीक आहे. त्यानंतर भावांनो सिंपली आपल्याला पुन्हा आपली बीटमार्क भावांनो जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत चाललं जायचं आपल्याला. ठीक आहे. सरळ आपल्याला सुरुवातीला चाललं जायचं भावांनो. ठीक आहे. विषय एकदम खतरनाक. ठीक आहे. त्यानंतर लई दिवसानं बोललो भावांनो. ठीक आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. व्ह्यू ऑल करून टाकायचे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला
भावनो इथं आपल्या चॅनलचं इथं लोगो ॲड करून घ्यायचे आहे भावनो, ठीक आहे. तर मी आपल्या चॅनलचं इथं लोगो ॲड करून घेतो भावनो, तुम्ही सुद्धा करू शकता. तयार करता नसेल येतं भावनो आपण व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे भावनो, ठीक आहे. त्यानंतर मोनी ट्रान्सपरंटच्या ऑप्शनवरती क्लिक करून तिसऱ्या नंबरच्या ॲरोला टच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला उजवीकडे सरकवायचे म्हणजे थोडं छोटं होईल, ठीक आहे. त्यानंतर यावरती क्लिक करून घ्यायचे आणि आपल्याला असं खाली इतक्यात आपल्याला अशा प्रकारे थोडं छोटं मोठं करून घ्यायचं आणि अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला एकदा बॅक करून शेवटला चाललं जायचं व त्यानंतर यावरती क्लिक करून घ्यायचे म्हणजे ते पूर्ण ॲडजस्ट होऊन जाणार, ठीक आहे. तर म्हणून आपला लोगो बरोबर ॲडजस्ट नाही झालेला आपल्याला मूव आणि ट्रान्सपरंटच्या ऑप्शनवरती जाऊन म्हणून अशा प्रकारे बरोबर इथं मध्यामध्ये ॲडजस्ट होईल असं तुमच्या मते, ठीक आहे, करून घ्यायचं, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा आपल्या इथं सर्व ॲडजस्ट झालेले आहे आता. त्यानंतर आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं भावनो, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला अति इफेक्ट लावायचे आहेत भावनो, ठीक आहे. आपल्याला इफेक्ट लावायचे आहेत आता, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला सिम्पली एक काय करायचं भावनो, इथे आपल्याला एकदा बॅक येऊन द्यायचं भावनो, ठीक आहे. असं बॅक येऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला भावनो शेक इफेक्ट मिळून जाणार आहे भावनो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला तो इम्पोर्ट करून टाकायचा आपला प्रोजेक्ट, ठीक आहे. त्यानंतर भावनो आपला ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळणार आहे, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला पहिल्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून टाकायचे भावनो, ठीक आहे. कॉपी इफेक्ट करून टाकायचे. त्यानंतर पुन्हा आपल्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला चाललं जायचं आहे, ठीक आहे. तर भावनो सॉरी भावनो हा प्रोजेक्ट आहे आपला, हा वाला प्रोजेक्ट आहे, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला भावनो सिंपल आपली जे पहिली PNG भावनो आपल्याला PNGवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचे, ठीक आहे. तर भावनो आपल्या इथे इफेक्ट हा ॲड झालेला आहे, ठीक आहे, आपल्या PNGला. त्यानंतर आपल्याला सिंपली पुन्हा एकदा बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्याला शेक इफेक्टमध्ये चाललं जायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या इमेजला टच करून घ्यायचं, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून टाकायचे, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला एकदा बॅक आल्याच्यानंतर पुन्हा आपल्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर भावनो सिंपली काय करायचं, आपले जे इमेजेस आहे भावनो आपल्या पहिल्या इमेजला टच करून म्हणजे क्लिक करून घ्यायचं, ठीक आहे. इफेक्टमध्ये जायचं 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं, ठीक आहे. तर भावनो आपला इफेक्ट इथे ॲड झालेला आहे, ठीक आहे. त्यानंतर भावनो सिंपली अशाच प्रकारे सर्व इमेजेसला भावनो इफेक्ट देऊन देतो मी, ठीक आहे. व्हिडिओला मी थोडा पॉज करून घेतो, ठीक आहे. तर भावनो सर्व इमेजेसला भावनो मी इफेक्ट दिलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं आहे. त्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यू ऑल करून टाकायचे, ठीक आहे. त्यानंतर भावनो आपल्याला इथं बॉर्डर ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला क्लिक करून घ्यायचे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून घेऊन घ्यायचं भावनो आपली इथे बॉर्डर भावनो. त्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून फिट स्क्रीन करायचं आहे आपल्याला, ठीक आहे. त्यानंतर शेवटला चाललं जायचं आणि भावनो पुन्हा आपल्याला तशाच प्रकारे यावरती क्लिक करून इथं शेवटपर्यंत घेऊन टाकायचं भावनो, ठीक आहे. त्यानंतर भावनो आपला व्हिडिओ इथे तयार झालेला, आपण सिम्पली डेमो सुद्धा तुम्हाला थोडंसं मी दाखवतो भावनो, ठीक आहे. जास्त दाखवणार नाही भावनो, ठीक आहे, कॉपीराईट इश्यूमुळे भावनो, ठीक आहे. ठीक आहे भावनो, एकदम कडक व्हिडिओ आपला तयार झालेला आहे. त्यानंतर व्हिडिओला सेव्ह करण्याकरता भावनो सिंपली वरच्या बाजूला ॲरो दिसतात त्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर खाली तुम्हाला एक्सपोर्ट बटन दिसतं भावनो, त्यावरती क्लिक करून टाकायचे. त्यानंतर भावनो प्रिपेरिंग टू एक्सपोर्ट, ठीक आहे, एक्सपोर्टिंग व्हिडिओ, आपला व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर भावनो मी व्हिडिओला थोडा पॉज करून घेतो भावनो, माझी स्पेस जास्त झाल्यामुळे भावनो काही प्रॉब्लेम नसते यामुळे, ठीक आहे. त्यानंतर मी व्हिडिओला पॉज करून घेतो आणि तुम्हाला एंडिंगला दाखवतो, ठीक आहे. तर भावनो ऑलमोस्ट आपला व्हिडिओ तयार झालेला आहे भावनो. आपला व्हिडिओ सेव्ह झाल्यानंतर भावनो तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस पाहायला मिळणार आहे भावनो, ठीक आहे. त्यानंतर भावनो तुम्हाला डाव्या बाजूला सेव्ह बटन दिसते त्यावरती क्लिक करून टाकायचे, सेव्ह टू गॅलरी, आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला भावनो, ठीक आहे. तर भावनो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.